ए रामग्या कम टू कोकण। नमस्कार मंडळी, मी सुबोध राणे, स्वागत आहे पुन्हा एकदा एका नवीन व्हिडिओमध्ये आणि माझ्या युट्यूब चॅनलवरती। आमचा शिगमोत्सव आहे आणि शिगमोत्सव म्हटला तर कोकणात एकदम जल्लोषाचं वातावरण असतं आणि लहान मुलं म्हणा की मोठी माणसं आनंदाचा हा उत्सव साजरा केला जातो। आणि कोकणामध्ये वेगवेगळ्या कला दाखवल्या जातात, त्याच्या दशावतारी प्रकारच्या कला आहेत, नृत्य केलं जातं आणि त्याच्यात शबय पण मागितलं जाते आणि अशा प्रकारच्या वेगवेगळ्या कन्सेप्ट आहेत आणि त्याच कन्सेप्टचा आपण पाहूया। आणि कोकणामध्ये जल्लोषात साजरा केला जातो शिगमोत्सव। होळी असे शिगमोत्सव आहे, ऐनका बाईना घेतल्याशिवाय जाईना असे शबय मागितले जाते। तर त्याच आज आपण आपल्या गावचाच शिगमोत्सव आहे त्याच भेट देतोय त्यांना आणि त्याची माहिती पण घेतोय। चला तर चॅनलवरती नवीन असाल तर माझ्या चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा। चला तर जाऊया आज कोकणातला शिगमोत्सव पाहूया। धन्यवाद। Who say that money cannot buy happiness? ए रामग्या कम टू कोकण। कोकणामध्ये शिगमोत्सवाला राधा नाचवली आहे। तर आम्ही आमच्या घरातले सगळे सदस्य कुटुंबातील सगळे सदस्य एकत्र होऊन आम्ही राधा नाचवायला फिरत होतो, प्रत्येक वाडीमध्ये जात होतो आणि गीत गायन करून राधा नाचवत होतो। हॅलो वाजन मृदुंग